श्री आदिशक्ति तुळजा भवानी एक 4-5 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. मी अमेरिकेत गेलो होतो आणि माझ्या मुलीचं कॉन्व्होकेशन होतं. तिथं अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन आलेले होते. त्यांचं एक भाषण होतं आणि सत्कार्य होतं. त्यांचं भाषण झाल्यावर मी आपला हळूहळू पुढं सरकत होतो. म्हटलं अमेरिकन प्रेसिडेंटशी एक 2-3 वाक्य तरी बोलायला मिळत आहेत का बघू म्हणून. मला काही मिळालं नाही, पण माझे एक मित्र हे क्लिंटनना क्लिंटन प्रेसिडेंट असताना भेटलेले होते. आणि किती वेळ भेट असेल, काय 2 मिनटं 3 मिनटाची भेट असेल. अमेरिकन प्रेसिडेंटने तर किती वेळ भेटणार आपल्याला. त्यांच्याकडे इतरांना भेटायला वेळ असतो. मोनिका ल्युइन्स्की वगैरे म्हटलं की वेळ काढतात ते भरपूर. पण हे पंडित म्हणून होते. त्यावेळेला त्या भेटीनंतर क्लिंटननी यांना विचारलं, वेअर हॅव यू कम फ्रॉम मिस्टर पंडित. त्या पंडित म्हणाले, आय हॅव कम फ्रॉम अ व्हेरी स्मॉल प्लेस कॉल्ड पुणे नियर मुंबई. तेव्हा क्लिंटन म्हणाले, आ यू हॅव कम फ्रॉम द प्रॉव्हिन्स ऑफ शिवाजी महाराज. आता क्लिंटननी शिवचरित्र वाचलं असेल ह्याच्यावर माझा मुळीच विश्वास नाही आहे. पण एक पंडित नावाचे गृहस्थ पुण्याहून येत आहेत, तर तुम्ही जर का शिवाजी महाराजांचं नाव काढलं तर त्यांना बरं वाटेल आणि तुम्हाला बरंच काही कळतं असा त्यांचा समज होईल. असे त्यांच्या भोवतालचे जे सेक्रेटरीज असतात ना, की जे ब्रीफिंग करतात, असा जो प्रकार असतो याला ब्रीफिंग म्हणतात. ब्रीफिंग की त्यांनी काय बोलायचं, काय नाही बोलायचं, काय सांगायचं आहे त्या वेळेला. पण क्लिंटनने निदान नाव काढलं हेच खूप झालं महाराजांना. हो ची मिन्हांचं उदाहरण मी सांगितलं की त्यांनी शिवाजी महाराजांच्या टॅक्टिक्स स्ट्रॅटेजीज ह्या पाहिलेल्या होत्या. आणि मला नंतर मोहन धारिया एकदा असं म्हणाले की निना तारीख एवढ्यावर नाही थांबलं, होचिमिन केव्हा गेले तिकडं, ते व्हिएतनामला वारले सोनंतर. त्यांच्या परराष्ट्रमंत्री एक बाई आल्या होत्या दिल्लीत आणि त्या म्हणायला लागल्या, रायगड कुठे, मला रायगड बघायचं आहे. आता त्या दिल्लीतल्या लोकांनी विचारलं, तुम्हाला रायगड कशाला बघायचं आहे. म्हणाले, नाही शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं झाला, आम्हाला बघायचं आहे. मग यांनी थापा मारल्या, ते फार लांब आहे इकडे तिकडे वगैरे असं करत. पण त्या ज्या परराष्ट्रमंत्री व्हिएतनामच्या बाई होत्या त्यांनाही महाराज माहिती होते चांगले आणि त्यांना ते बघायचं होतं ठिकाण. आता अमेरिकेचा प्रेसिडेंट कुठं, व्हिएतनामसारखा एवढासा बारका टिजवर देश कुठं, पण शिवाजी महाराज मात्र माहिती आहेत. आजही माहिती आहेत त्या लोकांना, आजही काही गुण त्यांच्यापासून शिकण्यासारखे आहेत. आता शिवचरित्र शिवचरित्र झालं, 300 वर्ष वाचतोय आपण, तेच प्रसंग आहेत, काही फारसा फरक पडणार नाही. अफजलखानाला की त्याला मारलेला आहे माहिती आहे सगळ्यांचे. शाहिस्तेखानाला खरं म्हणजे मारायचाच तो, पण बोटांवर वाचलं एवढंच. परंतु नेमकं त्याच्यातनं काय शिकायचं काय मग. 18,306 दिवसांचं त्यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्यातनं मग शिकायचं काय नेम. मला आठवतं आहे श्रीकृष्ण गोकुळात असताना त्यांना ते लोणी बिणी वगैरे जे काही खात असे त्याच्यात बलरामानी तक्रार केली होती की एवढा होता, बारका होता श्रीकृष्ण, काही फार मोठा नव्हता, लहान होता, की ह्यांनी ते लोणी खाल्लंय तिकडं वगैरे म्हणून. मग यशोदेनी बोलावलं त्याला
ते म्हणाले मला दाखव बघू तू काय खाल्लंयस. तो म्हणाला मी नाही खाल्लं काही नाही. ते म्हणाले तोंड उघड मला बघू दे तू की काय खाल्लं की नाही ते. पण त्या श्रीकृष्णानं तोंड उघडल्यावर तिला जे काही विश्वाचं विराट दर्शन झालं नेमकं तेच दर्शन शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा कवींद्र परमानंदाला अपेक्षित आहे. तुम्ही शिवभारत काढून वाचा, त्यात शिवाजी महाराजांच्या शिवनेरीवरच्या बाललीला दिल्यात, फार छान आहेत. त्या कवींद्रांना असं लिहिलं आहे की शिवाजी राजांना ते रांगत असताना घराचा उमरा ओलांडायला अडचणी येत असत. भिंतीवर पडलेला सूर्याचा कवडसा बघून ते हट्ट धरत मला तो कवडसा पाहिजे म्हणून आणून द्या मला. मग थोडे मोठे झाल्यावर ते प्राण्यांचे आवाज काढून भोवतालच्या सगळ्या दासी होत्या त्यांना भेडसावत असत. आणि एक त्यांनी दिलं आहे की शिवाजीराजे त्या शिवनेरीवरची माती खात असत म्हणून तिथं दिलं. लहान मुलं असतात बघा, आईची नजर चुकून हळूच एक बकणा घालतात तोंडातून, पण ती माती शिवनेरीची आहे एवढं लक्षात ठेवायचं आपण. त्या सगळ्या सह्याद्रीवरची माती आहे ती आणि शिवनेरी या किल्ल्यावरची माती आहे. त्या मातीचा प्रभाव फार मोठा आहे की शिवाजीराजांनी माती जी खाल्ली म्हणजे लहानपणी मग त्यांना उमरा ओलांडायला अडचणी येत असत. शिवाजीराजांनी मोठं झाल्यावर तंजावरपासून दिल्लीपर्यंत घोडदौड केली. जे सूर्याच्या कवडशासाठी हट्ट धरत असत त्यांनी प्रतिपद चंद्रमुद्रा शिरावर धरली. जे दासींना प्राण्यांचा आवाज काढून भेडसावत असत त्यांनी औरंगजेबाच्या समोर भर दरबारात सिंहगर्जना केली. आणि जे माती खात असत तिथं शिवनेरीची त्या शिवाजीराजांनी भोवतालच्या 8 पातशायांना धूळ चारली नंतर मोठं झाल्यावर. हे विराट दर्शन नाही तर आहे काय दुसरं मग ते. आणि आज म्हणूनच आपण नाव काढतो, पण त्याच्यातनं शिकण्यासारखे जे काही गुण आहेत ते गुण मात्र घ्यावेत त्याच्यात. एक गुण असा आहे, मी एक 6-7 वर्षापूर्वी आम्ही काही मॅनेजमेंटच्या मुलांच्यासाठी, मी एक फॅकल्टी आहे तिथं म्हणून सांग, मला चांगला अनुभव आहे इंडस्ट्रीचा. मी किर्लोस्करांची एक मोठी कंपनी चालवत होतो स्वतः, त्यामुळे मला इंडस्ट्रीचाही अतिशय उत्तम अनुभव आहे. आम्ही एक सिलॅबस डिझाईन केला, वेगळा केला. म्हटलं आपली मुलं जी आहेत आपल्याकडे शिकून गेलेली मुलं आहेत, विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटबद्दल सांगते की ही मुलं आउटस्टँडिंग असली पाहिजेत. कुठल्याही ठिकाणी जरी गेली तरी लोकांनी त्यांना ओळखलं पाहिजे की हा मुलगा जो आलेला आहे हा विश्वकर्मामधनं आलेला आहे. पासून तीच बाकीची जी काही आता मधमाशांच्यासारखी एवढी कॉलेजेस निघालेली आहेत तिथनं तो आलेला नाही आहे, तो वेगळ्या याच्यातनं मुशीतनं आलेला आहे त्याच्यातनं. म्हणून आम्ही सिलेबस बदलून टाकला, म्हटलं आपण बघू प्रयोग करून. म्हणून जे जनरल्स होते आत्तापर्यंत त्या जनरल्सचे अचीवमेंट्स कशा असतात आणि काय असतात, त्यांचे फार सुंदर मॅक्झिम्स असतात. विन्स्टन चर्चिलचं मॅक्झिम आहे काय, तो म्हणतोय द लॉंगर यू लुक बॅक द फार्दर यू कॅन लुक अहेड. तुम्ही जेवढं भूतकाळात लांबवर बघू शकाल म्हणजे अभ्यास करू शकाल भूतकाळाचा, जेवढा खोलवर जाऊन तितकं भविष्यकाळात पुढे तुम्ही बघू शकाल. म्हणजे भविष्यकाळ तुम्हाला भूतकाळावरनं ठरवता येईल. याचं कारण असं असतं की भूतकाळात झालेल्या चुका तुम्ही वर्तमान काळात दुरुस्त करायच्या असतात, त्या म्हणजे भविष्यकाळ हा उज्ज्वल होऊन जातो. हे चर्चिलचं मॅक्झिम आहे, विन्स्टन चर्चिलचं. नेपोलियनचं मी उदाहरण सांगितलं की ड्यूक ऑफ वेलिंग्टन म्हणाला होता 5'2" उंचीचा माणूस बघून, द प्रेझेन्स ऑफ नेपोलियन अलोन ऑन द बॅटल फील्ड वॉज इक्विव्हॅलंट टू द ॲडिशन ऑफ 50,000 मेन टू द आर्मी. 50,000 लोक तिथं असल्यासारखं आहे नेपोलियन जर का तिथं असेल तर. नेपोलियन म्हणतोय की
ॲबिलिटी हॅज नथिंग टू डू विथ ऑपॉर्च्युनिटी, असं त्याचं सिंपल आहे बघा मॅक्झिम. ॲबिलिटी हॅज नथिंग टू डू विथ ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे इफ यू आर एबल इनफ यू कॅन क्रिएट युअर ओन ऑपॉर्च्युनिटीज. यू डोंट हॅव टू वेट फॉर द ऑपॉर्च्युनिटीज टू कम अक्रॉस, यू कॅन क्रिएट देम. हे साध्या साध्या मॅक्झिम्स आहेत, पण या थोर लोकांच्या आहेत म्हणून ध्यानात ठेवायच्या. तशा या शिवाजी महाराजांच्या आहेत की लीडिंग बाय एक्झाम्पल हे का त्यांनी घालून दिलं उदाहरण, स्वतः की पाठीमागे लोक उभे राहतात. अफजल खान प्रकरण आहे, शाहिस्ता खान प्रकरण आहे, झाल्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या पाठीमागं 12 मावळातले लोक उभे राहिले. एक माणूस फक्त गेला, खंडोजी खोपडे. अजून एक गेला, त्याचं नाव केदारजी खोपडे. खोपडेच होते ते दोघं उतरोळीचे. आणि खंडोजी खोपड्यांनी त्याने जी काही फितुरी केली, तो परत ज्या वेळेला आला त्याची रदबदली केली कान्होजी जेध्यानी. म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला त्या तात्पुरता माफ केला. पण तो रोज यायला लागला मुजऱ्याला, खंडोजी खोपड्या. एक दिवस महाराज भडकले, ते म्हणाले ह्यानं गुन्हा केलेला आहे आणि हा शिक्षेविना राहतोच कसा, शिक्षा तर दिलीच पाहिजे त्याला. म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या लोकांना बोलवलं आणि म्हणाले याचा एक हात आणि एक पाय तोडून टाका. आता ताबडतोब शिक्षा अंमलात आणली, एक पाय आणि एक हात तोडून टाकला. कान्होजी भडकले, कान्होजी जेधे आले, मोठा माणूस आहे कान्होजी, शहाजीराजांच्यापासून आहेत ते. ते म्हणाले आम्ही रदबदली केली असताना महाराज तुम्ही असं कसं केलं. तर शिवाजीराजे असं म्हणतायत की ह्याचा गुन्हा आहे ना, ते म्हणजे मस्तकच मारायचा गुन्हा आहे खरं म्हणजे, पण तो शिक्षेविना जाता कामा नाही. म्हणून ज्या पायाने तो गेला तो पाय तोडला मी, ज्या हाताने माझ्यावर तलवार धरली तो हात तोडला त्याचा मी. ह्या ज्या शिक्षा आहेत त्या देणं भाग असतं, शिक्षा करणं महत्त्वाचं असतं, आणि शिक्षा वेळच्या वेळी करणं महत्त्वाचं असतं. ते त्यातली जी वेळ आहे ही वेळ महत्त्वाची आहे. ह्या सगळ्या प्रसंगांच्यामुळं छोटे छोटे लोक आहेत अहो, ज्यांनी घोडा कधी पाहिला नसेल, घोडा पाहिला नसेल, घोड्यावर बसले नसतील, म्हणजे घोडा पाहिला असेल पण घोड्यावर बसणे, घोडा आपल्याकडं असणे तबेल आहेत ही काही साधी गोष्ट नाही. शिलेदार शिवाजीराजांच्याकडे होते, म्हणजे ज्यांचे घोडे असतात त्यांना शिलेदार म्हणतात, ज्यांना सरकार घोडा देतं त्याला बारगीर म्हणतात. एक गंमत म्हणून सांगतो, मी कलकत्त्यात होतो आणि कलकत्त्यात तिथे एक संदीप सिन्हा नावाचा एक मॅनेजमेंट शिकवणारा एक प्रोफेसर आहे तिथे. तो एक दिवस माझ्याकडे आला आणि मला म्हणाला मिस्टर बेडेकर आय हॅव एक क्वेश्चन टू आस्क यू. म्हटलं शूट. मला म्हणाला तो की हू इज दिस भास्कर पंडित, भास्कर पंडित कोण आहे. तर म्हटलं का रे बाबा. तेव्हा तो म्हणाला आमच्या इथं बंगालमध्ये लहान मुल रडायला लागलं की आई दम देते, रडायचं थांब नाही तर भास्कर पंडित येऊन घेऊन जाईल तुला म्हणून. हा भास्करराम कोलटकर नागपूरकर भोसल्यांचा दिवाण होता आणि चौथाईसाठी त्यांनी बंगाल बिहार आणि ओरिसा यामध्ये इतका हैदोस घातला. 1740-1742 तीन रेड्स मारल्या त्यांनी आणि चौथाई नाही दिली की हा काय करायचा माहिती आहे का, हा नाकच कापून टाकायचा लोकांना. त्याच्यावर बंगालीतनं पुस्तकं लिहिली गेली, महाराष्ट्र पुराण नावाचं गंगाराम नावाच्या माणसांनी लिहिलेली पुस्तक आहे. दोन भाग आहेत पुस्तकाचे, ह्यांनी काय घोळ घातले मराठ्यांनी. बंगालीतनं कवनं आहेत त्याच्यावर, मराठे मंडळी तिथं आली त्याच्यावर बंगालीतनं कवनं आहेत केलेली. छेके छुडालो पद जुडालो बॉर्गी आलो देसे, बुलबुलीते धन खेळचे खजाना देबो किसे. म्हणजे म्हणाले बारगी आमच्या देशात येऊन बसलेले आहेत सगळे, सगळं लुटून गेलेले आहेत, आता शेतावरचं धान्य चिमण्या सगळ्या खाऊन गेले आहेत, बुलबुलीते म्हणजे ते सगळे पाखरं खाऊन गेली आहेत सगळं धान्य, आणि आता हे परत चौथाई मागतात कुठनं द्यायचे आम्ही सगळ्या. अशी बंगालीतनं यांच्यावर आहेत कौन केलेली आहेत सगळ्या. महाराष्ट्र कुठपर्यंत पोचला होता बघा. आज त्याचा पाया जो आहे ना या सगळ्याचा,
की राज्य निर्माण करणे, राज्य चालवणे याचा पाया शिवाजी महाराजांनी घालून दिला सगळ्या. एक विश्वास इथल्या साध्या लोकात निर्माण असा केला की आपण राज्य निर्माण करू शकतो आणि ते चालवू शकतो. अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं त्यांनी. अष्टप्रधान पूर्वी नव्हते अशातलाही भाग नाही, होते, पण त्यांच्या जबाबदाऱ्या लोकांना त्यांना सांगितलेल्या नव्हत्या. तुम्ही ज्या वेळेला जबाबदारी एकावर टाकता त्यावेळेला त्याला ऑथॉरिटी द्यावी लागते, डिसिजन घ्यायची एक ऑथॉरिटी द्यावी लागते. म्हणजे यू मस्ट गिव्ह द रिस्पॉन्सिबिलिटी अँड यू मस्ट एम्पॉवर हिम टू टेक द डिसिजन्स विद इन हिज फ्रेमवर्क. काय शिवाजीराजांनी त्यांच्या जबाबदारी कागद आहे लिहिलेला आणि नावं बदलली सगळी त्यांनी. पेशवा मोरपंत जो होता काढून टाकलं पेशवा हे नाव त्याचं, त्याला प्रधान असं नाव दिलं त्यांनी. वकाईनवीस होता त्याला मंत्री नाव दिलं, सुरनीस होता त्याला सचिव हे नाव दिलं. ही नावंसुद्धा संस्कृताई शिवाजीराजांनी त्यावेळेला केली, जबाबदाऱ्या दिल्या. शिकायचं शिकायचं, भाषेच्या बद्दलचं प्रेम जर काय नुसतंच ओरडून नाही चालणार. आमची भाषा वळते, मराठी शाळेत विद्यार्थीच नाही येत वगैरे असतो असं काही नसतं. आम्ही शिकलो मराठीत ना, आम्हाला काही नाही आली इंग्लिशमध्ये अडचण कुठं. तर हॉर्वर्डमध्ये मला बोलवलं होतं व्याख्यानाला, गेलो मला जाऊ शकलो नाही एवढंच, पण माझे कित्येक लोक मित्र हॉर्वर्डमधनं झालेत. काही लोक तर तिथं नोबेल प्राईज विनर्स आहेत सगळ्याकडनं, काही इंग्लिशची अडचण येत नाही. फक्त तुम्हाला आत्न उर्मी पाहिजे आणि तेवढी ऊर्जा पाहिजे. शिवाजीराजांच्याकडे हेच होतं. त्यांना काही कोणी शिकवलेलं होतं सगळं नाही, तो माणूस शिकत गेला सगळ्यात आणि शिकवत गेला. जे जे आपण असे ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करूनच सोडावे अवघेच्यानं. त्यांनी उक्ती ध्यानात ठेवलेली होती सगळ्यात. आणखीन एक उक्ती फार चांगली आहे, वन्ही तो चितवावा रे. सुरुवात करा तुम्ही, चेतविल्याने चेतितो, केल्याने होता आहे रे, आधी केलेची पाहिजे. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग हे जे मुघल बिघल आदिलशाही लोक होते, खट्याळ लोक सगळे, खटपट लोक, त्यांच्यासाठी म्हणून मुद्दामून लिहिलेलं आहे रामदासांनी, हुंब्यासी हुंबा लावूनी द्यावा, टोणप्यासी आणावा टोणपा, लौंदा पुढे उभा करावा दुसरा लौंद, खटासी पाहिजे खट, उद्धटासी उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी असेल. हेच त्यांनी वापरलं आयुष्यभर, खटासी पाहिजे खट. तुम्ही जर का एखादा माणूस तलवार घेऊन बसला असेल तिथं, तर त्याच्यासमोर निशस्त्र होऊन जाऊन त्याची आता आज काही अर्थ नाही त्याच्यात. त्याला ज्या भाषेत कळताना त्याच भाषेत बोललं पाहिजे त्याच्याशी. शिवचरित्र छोटं आहे परंतु शिकण्यासारखं भरपूर आहे. लीडिंग बाय एक्झाम्पल हा जो उदाहरण आहे, मॉडर्न मॅनेजमेंटची डिक्शनरी काढून बघा तुम्ही, ऑक्सफर्डची आहे आता, डिक्शनरी ऑफ बिझनेस अँड मॅनेजमेंट अशी ती डिक्शनरी आहे. शिवाजी महाराजांच्या वेळेला डिक्शनरी वगैरे काही नव्हती, पण त्यांनी जे काही केलं ते ह्याच्यात बसतंय सगळं. त्याचं कारण असं आहे की हे सगळे जे लागणारे मॅनेजमेंटमधले शब्द आहेत हे सगळे बॅटलफील्डवरनं आलेले आहेत, मुळात जनरल्ससाठी आलेले आहेत सगळे. आणि शिवाजी बिंग अ टायरलेस वॉरियर, त्यांनी केलेली कृत्य सगळे त्या मॉडर्न डिक्शनरीच्या प्रत्येक डेफिनेशनमध्ये बसतात सगळ्याकडे. त्यामुळे लीडिंग बाय एक्झाम्पल, लीडिंग बाय द फ्रंट हा जो एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. दुसरं म्हणजे प्लॅनिंग. प्लॅनिंग कशावर आधारलेलं असतं? प्लॅनिंग इनपुट्सवर आधारलेलं असतं. मला आठवत आहे अकियो मुरिता या नावाचा सोनी कॉर्पोरेशनचा प्रेसिडेंट होता. त्याचं आत्मचरित्र उपलब्ध आहे, अवश्य वाचावं लोकांनी. त्याचं नाव आहे मेड इन जपान. त्याला अडचणी काय आल्या त्यावेळेला सोनी कॉर्पोरेशनला, की त्यांचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलं ना की त्यावेळेला साऊथ कोरिया आणि तायवान ताबडतोब कॉपी करायचं आणि एक तृतीयांश किमतीत प्रॉडक्ट विकून टाकायचं मार्केट. आज चिनी कसं येतं आहे सगळं, त्यावेळेला तायवान होतं, आणखी कोरिया होतं. त्याचं मॅक्झिम असं आहे. म्हणून त्यांनी काय करावं या जॅपनीज लोकांनी, त्यांनी त्यांची नवीन थिअरी काढली. तो म्हणाला आपलं प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करायचं,
आणि बाकीचे लोक रिव्हर्स इंजिनिअरिंग करेस्तोवर आपणच आपलं प्रॉडक्ट ऑब्सोल्यूट करून टाकायचं. तुम्हाला आत्ता त्याची प्रचिती यायला लागली असेल की मोबाईल फोनच्या जाहिराती येतात, एक नवीन सिरीज काढले, मग काय याचे डबल सिम कार्ड आहे, कॅमेऱ्याचं काय बाबा, आता वगैरे वगैरे बरंच त्याची मेमरी एवढी अमुक आहे फलाणायचं. बाय द टाईम यू बाय दॅट कॅमेरा, नवीन वेगळी सिरीज त्या फोनची, सॅमसंगची किंवा आणखीन कोणाची बाहेर आलेली असते. स्वतःच प्रॉडक्ट ऑब्सोल्यूट करायचं, कारण दुसरं कॉपी करेल त्याचं. म्हणून तो म्हणाला होता, द नेचर ऑफ बिझनेस इज टू ऑब्सोल्यूट युअर ओन प्रॉडक्ट. इफ यू डोंट डू इट ऑर कॉम्पिटिटर्स विल डू इट फॉर अस. आपणच केलं नाही तर आपले कॉम्पिटिटर्स आहेत ना, ते करतील. म्हणजे ते सगळं रिव्हर्स इंजिनिअरिंग करून प्रॉडक्ट विकायला लागतील मार्केट. जगात हे जे आहे, म्हणून शिवाजीराजांनी इथं जे काही सगळे जे काही प्रकार केले, अफजलखानाला एकांगी करून मारला, मग नंतर त्यांनी ओळखलं की आता आपल्या जवळ आता कोणी येणार नाही, परत तीस तीस ट्रिक चालणार नाही ना सारखी काय झालं तरी, मग काय करायला पाहिजे, मग आता आपल्याला जायला पाहिजे शाहिस्तखानाच्या इथपर्यंत. कारण त्याला कल्पनाही नसेल की बाबा मी तिथं दैत्य म्हणून उभा राहीन त्याच्यासमोर रात्रीचा, कारण तो वाट बघत बसला असेल, आपण भेटायला कधी येतोय की शिवाजी वाट बघत बसला असेल म्हणून. नाही, पूर्णपणे वेगळा भाग. एकदा एकाला बोलवून मारला, दुसऱ्या वेळेला तो एकटा बघून त्याच्या समोर उभे राहिले, तो खरं भीतीनंच मारायचा, हार्ट अटॅकहून मारायला पाहिजे होता शाहिस्तखान. तिथं काही वाचलाच कसा देऊ जाणे सगळ्यात. पण ह्या ट्रिक्स असतात, रिपीट केलेल्या नाही आहेत बघा सगळ्या. हे दोन मी तुम्हाला सांगितलं. प्लॅनिंग जे असतं त्याला इनपुट्स लागतात. मी मार्केटिंगमध्ये होतो, मी तर काय प्रॉडक्ट म्हणजे अगदी पार त्या शॉपपासून आलेलो होतो. पण तुम्हाला मार्केटिंगला दोन गुप्तहेर खाती ठेवावे लागतात. त्यातला एक इंटेलिजन्स असतो, हा तुमचा कॉम्पिटिटर्स बाहेर त्यांची प्रॉडक्ट लाईन काय आहे, त्यांचं प्रॉडक्ट कधी येणार आहे, लॉन्चिंग प्रोसिजर्स काय आहेत, डीलर्स कसे आहेत, सर्व्हिस बॅकअप कसा आहे, स्पेअर पार्ट्स कसे आहेत, प्राइसिंग त्यांनी काय केलेलं आहे, याची पूर्ण माहिती पाहिजे. तसंच आपल्या कंपनीत आपल्या विरुद्ध कारस्थानं कोण करतायत, कोण कोणाला जाऊन खोटनाट्या बातम्या सांगतायत, कोण कोणाच्या कानाशी लागतंय, हे सगळं माहिती. म्हणून इंटरनल एक इंटेलिजन्स वेगळा असतो आणि एक एक्सटर्नल इंटेलिजन्स असतो. हेअर खातं हे बाहेरचं आहे, तसं आतली माहिती काढण्याच्यासाठी सुद्धा लागतं हेअर खातं सगळ्यात. दोन चार लोक कळणार नाही तसे पेरून ठेवावे लागतात की तुम्हाला ते माहिती आणून देतील. आणि जेवढी माहिती अचूक आणि त्याच्यावर तुम्ही जर का प्लॅन केलं, तर तुमचं प्लॅनिंग कधी फिसकटणार नाही सगळ्यात. किती उदाहरणं आहेत शिवचरित्रातली प्लॅनिंगच्याच बाबतीतली. अफजलखानाचं तर मी सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे सगळ्यात, शाहिस्तखानाचं आहे. पण आग्र्याहून सुटका हे जे प्रकरण आहे ना, विलक्षण प्रकरण आहे. आग्र्याहून सुटक्यासारखं प्लॅनिंग मला नाही वाटत कोणी केलं असेल या सगळ्यात. की कोण कुणाचा स्वभाव कसा आहे, काय होणार आहे, कुणाकडनं पैसे आपल्याला काढता येतील, कुणाला आपल्या बाजूला वळवता येईल, कुणाच्या कानफडीत मारता येईल तिकडे वगैरे, हे सगळं शिवाजी महाराजांच्या हातात होतं सगळं. त्यांचं गुप्तहेर खातं जे आहे ते कसं चालत होतं ह्याच्याबद्दल माहिती नाही, इतकी गुप्तता पाळली आहे त्यांनी बहिर्गी नायकांनी. पण गुप्तहेर बातम्या मात्र आणून देत होते त्याच्यात. एक नाव सांगतो मी, आश्चर्य वाटेल तुम्हाला. शिवाजीराजे आग्र्याला असताना त्यांच्या नोकरीत तिकडकेच काही लोक घेतलेले होते आणि त्याच्यातले काही लोक नंतर सापडले. त्यातलं एक नाव सांगतो मी, त्याचं नाव आहे कवी कलश कवीश्वर. म्हणजे कवी कलश हा नंतर संभाजीराजांच्याकडे जो होता, हा शिवाजी महाराजांच्याकडे आग्र्याला नोकरीत होता. त्याचं नाव आलं आहे कवी कलश, ही पदवी आहे त्याला मिळालेली. कवीश्वर ही पदवी असते. एक फारसी कागदपत्रात त्याचं नाव आहे गोकुळ असं लिहिलेलं आहे, ते गोकुळदास किंवा असं काहीतरी नाव असेल त्याचं. पण हा देखील शिवाजी महाराजांच्या नोकरीत होता, एक कायस्थ सक्सेना होता. ही सगळी मंडळी नंतर सापडली, पण ह्यांनाच काही माहीत नव्हतं. हे काय सांगणार, महाराज कसे निसटले, काय निसटले, ह्याचा पत्ता कुणालाही नव्हता. रघुनाथ बल्लाळ कोरड्यानाही नव्हता, त्र्यंबक सोनदेव डबीरानाही नव्हता.
त्यामुळे औरंगजेबाने ज्यांचे हाल केले तरीसुद्धा बातमी काय सांगणार, कारण माहितीच नाही कुणाला. इतकी गुप्तता पाळलेली आहे त्यांनी शिवराजांनी. पण तिथं फार मजा आहे. तुम्ही मगाशी म्हणजे एक 3-4 दिवसापूर्वी मी बॅटल ऑफ विट्सचा उल्लेख केला, त्यातलं हे बॅटल ऑफ विट्स कसं काय चालतं ते सांगतो मी तुम्ही. की शिवाजीराजांना चौक्या बसलेल्या नव्हत्या, चौक्या थोड्या उशिरा बसल्या. तोपर्यंत खूप लोक येऊन शिवाजीला मारा म्हणाले, हा साधा भूमी आहे वगैरे म्हणत होते. त्याच्यात औरंगजेबाची बहीण होती, ते सगळे लोक फिरले. एक मारवाडचा राजा सोडला तर बाकी सगळे शिवाजी महाराजांना अनुकूल झाले नंतर. पण शिवाजीराजे त्यावेळेला असं म्हणाले, औरंगजेबाला अर्ज केला त्यांनी की तुम्ही मला सोडा, तो कुणाच्या तरी करवी करावा लागतो. म्हणून रामसिंगाच्या करवी त्यांनी अर्ज केला की तुम्ही मला सोडा, मी तिकडे जातो, महाराष्ट्रात सगळे किल्ले तुम्हाला देतो. औरंगजेब म्हणाला, हा पळायच्या मागं आहे. औरंगजेब काय साधा माणूस होता काय? तो म्हणाला, हा माणूस पळून जाणार आता इथनी, त्याची आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर तो अर्ज घेऊन रामसिंगाकडे गेला होता. तर रामसिंगाला म्हणाला, तू जामीन देतो का त्याचा पळून जाणार नाही म्हणून? तर रामसिंग म्हणाले, मी त्यांना विचारून येतो आणि मग सांगतो तुम्हाला काय. मग रामसिंग आला शिवाजी महाराजांच्याकडून, तो म्हणाला, बादशाह जामीन मागतोय माझा. ते म्हणाले, दे लिहून जामीन, मी तुझा जामीन बुडवून जाणार नाही म्हणाले. आणि पुढं नंतर शिवाजीराजे सांगत होते रामसिंगाला की अरे तू जामीन काढून घे, जामीन काढून घे, माझे आता लोक परत गेलेले आहेत, मी एकटाच राहिलो आहे, मी आता फकीर होणार आहे. तर रामसिंग म्हणाला, तुमच्या सुरक्षिततेसाठी मी माझे लोक ठेवले आहेत, मी कशाला जामीन काढून घेऊ. पण त्याला हे कळत नव्हतं की जामीन काढल्या क्षणी शिवाजीराजे पाळणार आहेत तिकडे त्या सगळ्या ह्याच्यातनं, हे त्याला पत्ताच लागलेलं नव्हतं. ते पण त्यांनी जामीन दिला. म्हणजे आता शिवाजी महाराजांच्या भोवती शिवाजी महाराजांचे लोक, त्याच्याभोवती रामसिंगाचे लोक, त्याच्याभोवती मिर्झाराजांना पाठवले तेजसिंग कछवा आणि त्यांचे लोक, आणि मग पोलादखानाचा पहारा, असे चार फळ्या उभ्या होत्या. त्याच्यात महासिंग शेखावत होता, बल्लू शाह होता, असे बरेच जण आहेत. त्यातले लोक असं म्हणतायत, म्हणजे मिर्झा राजाचे लोक असं म्हणतायत की हा माणूस असा आहे की याच्याकडे पाहिल्यावर हा लोकनेता आहे सांगायची गरज नाही, असंच याची पर्सनॅलिटी आहे. सगळे शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्वच असं आहे की हा माणूस खरं बोलतो नेहमी. आणि कशाला मिर्झाराजाने ह्याला या औरंगजेबाच्या तडाक्यात आणून टाकलं आहे, असं मिर्झाराजाचेच लोक म्हणायला लागले नंतर. ते हे व्यक्तिमत्व कसं असतं, चॅरिश्मॅटिक कसं असतं, एखादं मॅग्नेटिक कसं असतं, लोक कसे यायला लागतात आणि जमावायला लागतात, हे त्या चरित्रातनं शिकावं. शिवाजीराजे बोलल्याक्षणी करून दाखवण्यासाठी फय्यर लोक तयार होत. आज सिंहगड घ्यायचा आहे, पन्हाळगड घ्यायचा आहे, फोंड्याचा किल्ला घ्यायचा आहे. हल्ली कंपन्यातनं लोक म्हणजे लोक ठराविक काम करतात, त्यांनी वाढवून काम करावं म्हणून इन्सेंटिव्ज देतात. बघा सगळ्यात दोन प्रकार असतात, एकाचं नाव आहे मोटिवेशन, दुसरा आहे इन्सेंटिव्ज. तुम्ही काम करायच्या आधी मोटिवेट करावं लागतं आणि काम झाल्याच्या नंतर इन्सेंटिव्ह द्यावा लागतो. शिवाजी राजांनी फोंड्याचा किल्ला 75 साली ज्यावेळेला गोव्यात घेतला, त्यावेळेला त्यांनी 300 शिड्या आणलेल्या होत्या आणि 300 सोन्याची कडी आणलेली होती. ते म्हणाले, शिडी चढून वरती पॅरापेट वॉलवर जो जाईल ना त्याला सोन्याचं कडं देईन मी तिथं. म्हणून इन्सेंटिव्ह दिले होते त्यांनी. त्याच्यात इन्सेंटिव्ह द्यायची पद्धत तेव्हापासून आहे, अगदी ते काही ब्रिटिशांनी आणली किंवा असे काही नाही आहे, शिवाजी महाराजांनी कधी केव्हाच इंट्रोड्यूस केलेली आहे. सगळ्या माणसं मोटिवेटच होत नाहीत हो, नाहीतर काय करणार तुम्ही? मोटिवेशन तर करायला, मोटिवेट करायला नाही तर मग तुमची पर्सनॅलिटी पाहिजे तेवढीच चांगली की या माणसासाठी आपण काय वाटेल ते करू म्हणून. शिवाजीराजांचं होतंच तसं की या माणसासाठी आपण मरायलासुद्धा तयार आहोत. तानाजी मालुसरे आहे, रामाजी पांगेरा आहे. रामाजी पांगेऱ्याचं नाव फार लोकांनी ऐकलं नसेल, पण या नाशकाच्या जवळ जे काही किल्ले आहेत त्याच्यात एक कणेरा नावाचा किल्ला आहे. त्या कणेरावर हा वरती होता रामाजी पांगेरा होता, आणि दलीर खानानं खाली वेढा घातला होता, किल्ला काही ताब्यात येत नव्हता. हा रामाजी पांगेरावरती म्हणाला, निदान करावायचं आहे, आपले सोबती असतील ते उभे राहणे, सरासरा 600 मावळा उभा राहिला. आणि सगळे लोक वरनं आरडाओरडा करत दलेरखानाच्या त्या सैन्यावर तुटून पडले. त्या दलेरखानाच्या आंघोळी परत एकदा मुखात गेली, एकदा पुरंदरला गेली होती मुरारबाजीचा पराक्रम बघून, आणि इथं कणेऱ्याला त्या रामजी पांगेऱ्याचा पराक्रम बघून गेली.
तो म्हणाला अरे काय लोक आहेत हे सगळे, एका शब्दासाठी त्या माणसाचे सगळे जीव द्यायला तयार आहेत. आम्ही तुम्हाला कौल देतो, मनसब देतो, सगळी प्रलोभनं दाखवलेली असताना सुद्धा हे बधत नाही आहेत लोक, मरतायत तिथं येऊन. रामजी पांगेरा गेला त्याच्यात लढाईत, प्रतापगडच्या लढाईत आहे तो, त्याचं नाव आहे रामजी पांगेरा. पण तो कणेराला पडला, त्याचं प्रेत घेऊन मावळेवरती निघून गेले, पुढं दलेरखान निघून गेला. ते महाराजांना ज्या वेळेला कळलं की रामजी पांगेरा एक तरुण माणूस आपला दलेरखानाच्या फौजेच्या इथं वरती निदान करून मेला, त्याला शिवाजीराजे त्याच्या घरी जाऊन आईचं सांत्वन करून आले. ते आज त्या काश्मीरमधनं दर आठवड्याला एक शव येतं, मध्ये तर आपल्या सैनिकांची मस्तकं कापून नुसतीच धड पाठवलेली होती, तरीसुद्धा इथल्या लोकांच्या जाणीवा एवढ्या बोथटं झालेल्या आहेत सगळ्या की काही कुणाला वाटलं ना. तात्कालिक राग येतो थोडासा, मग कट्ट्यावर बसून चर्चा होते, सरकार तर काहीच करत नाही तिकडं, काय चाललं आहे. मी शिवचरित्रातनं शिकायचं तर शिकायचं, काय शिकायचं. मी उदाहरण सांगितलं ना चार पाद्र्यांचं काय केलं शिवाजीराजांनी ते तिथं, मला आठवतं आहे. मी स्वतः ते आपशिंगे गावात गेलो, त्याला मिलिटरी आपशिंगे म्हणतात गावाला, त्या सातारक्याजवळ गाव आहे. घरटी एक माणूस मिलिटरीत येतील, जवानांची प्रेतं ज्या वेळेला आली ना त्यावेळेला असं कोण येतं विचारायला की अरे बाबा ह्याला मुली किती आहेत, मुलं किती आहेत, घरी माणसं किती आहेत, शाळेत जात आहेत की नाही मुलं, खायला प्यायला मिळते की नाही. जबाबदारी आपली आहे ना, तो माणूस आपल्या सीमेवर गेला आहे ना, आपलाच माणूस आहे तो. तिथं त्यांच्या ज्या कॉफिन्स येतात ना, शवपेटिका ज्या असतात की ज्याच्यात ती बॉडी एम्ब्लेम करून ती आणून पाठवून देतात, त्या कॉफिनसाठी पैसे खाल्लेत लोकांनी सगळ्या. म्हणजे पूर्वी आपण प्रेताच्या टाळूवरचं लोणी खायचं म्हणायचं, हे कॉफिनमध्ये सुद्धा पैसे खातायत ते. काय सांगायचं, मग कशाला शिवचरित्रासाठी आम्ही रक्त आटवायचं त्या सगळ्या ह्याच्यातनं. आठ आठ दिवस इथं सांगत बसायचं शिवचरित्र, आपण त्याच्यातनं काही बोध घेणार आहोत का हा एक विचार करायला पाहिजे. आपण आपल्यापुरता विचार करू, आपण आपल्याला कसं सुधारू शकू, आपण काय करू शकू. एकदा का आपण पायंडा घातला की चार लोक उभे राहतील त्याच्यात. अगदी प्रत्येक माणूस तसा आहे मी कधीच म्हणणार नाही, मुठभर लोक आहेत चांगले लोक अगदी अवश्य आहेत सगळे, पण मुठभरच आहेत, त्यांचं काय चालणार आहे सगळे. पण शिवाजीराजे हे स्वतः करत होते, सांत्वन करत होते. हे लोक गेले, बाजीप्रभू गेला, तानाजी मालुसरे गेला, याचं कारण या सगळ्या लोकांना कळलेलं होतं की आपण स्वराज्याच्या कामाच्यासाठी खर्ची पडलो, आपल्याला मृत्यू आला तर शिवाजीराजे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाहीत, हे त्यांना कळलेलं होतं. वतन गौरीवर ठेवले असं लिहिलेलं आहे. वतन वतन म्हणताना आमचं ठेवलं गौरीवर, जाऊ दे जुळून म्हणाले, आम्ही आहोत ना स्वराज्यासाठी खर्ची पडायला. स्वतःचे दागिने घाण ठेवून लोक किल्ल्याचं काम करत बसलेत तिथं स्वराज्याच्यासाठी, असले लोक निर्माण केले इथं राजांनी. आहे आत्ता कोणी करणार स्वतःचे दागिने गहाण टाकून सरकारच्या लष्करच्या भाकऱ्या भाजणार कोणी आहे का तिथं? नाही. पण शिवाजीराजांनी करून दाखवलेलं आहे, माणसं निर्माण केली, अनुयायी निर्माण केले, स्वतःच्या विचारांचे अनुयायी, त्या अनुयायांच्या विचारावर पुढं राज्य चाललं आहे. राजांनी जे काही होतं पर्सनॅलिटी लागते, मॅग्नेटिक पर्सनॅलिटी लागते आणि त्याच्यासाठी कॅरेक्टर लागतं. त्या मॉडर्न मॅनेजमेंटच्या डिक्शनरीत फार अलीकडं कॅरेक्टर असा शब्द घातला, नाही तर पूर्वी पर्सनॅलिटी डिव्हलपमेंट वगैरे बाहेरून हायर करायचे लोक, पैसे देऊन आणायचे, त्यांची लेक्चर्स अरेंज करायचे आणि मग त्यांना भरपूर पैसे द्यायचे, त्याच्यातले आपण काही खायचे. लोकांच्या पर्सनॅलिटीज डेव्हलप कशा होतील आपल्या फॅक्टरीतल्या करण्यासाठी, पण त्याच्यात कॅरेक्टर शब्द नाही आहे, नव्हता, आत्ता घातला आहे त्यांनी. पण चारित्र्य असा शब्द नाही. आपल्याकडं पैसे देऊन लोक चरित्र लिहून घेतात पण पैसे देऊन चारित्र्य विकत घेता येत नाही म्हणावं काय. बून से गई सो हॉश से नाही आती असं म्हणतात, एखाद्या बिंदूनं तुमची कॅरेक्टर गेली ना परत येत नाहीत. शील भ्रष्ट जर का झालं, इथं परिस्थिती अशी आहे की एका मुलीवर बलात्कार होतोय
पाच वर्षाच्या मुलीवर चार चार नराधम बलात्कार करतायत. आणि काय सांगायचं, आमची संस्कृती उच्च होती एकेकाळी, त्याच्यात आम्ही गोडवेगात बसायचं का? असा विचारसुद्धा मनात येणं हे सुद्धा भयंकर आहे सगळ्या, अंगावर काटा येणार आहे सगळ्या. आणि लोक जाऊन त्यांच्या आईवडिलांना घरी जाऊन सांगतायत की 2-4 हजार रुपये घ्यान गप्प बसा, आहे ना जिवंत मुलगी वगैरे तुम्ही. शिवाजीराजांनी काय केलं असतं? उदाहरणं आहेत आपल्याकडे, पत्रांनी उदाहरणं सांगितलेली आहेत. मी नुसता संशय जरी आला आणि गुन्हा शाबित झाला तर हातपाय तोडायची शिक्षा आहे त्याच्यात दिली आहे. जरब निर्माण व्हायला पाहिजे, दरारा निर्माण व्हायला पाहिजे सगळ्या, त्याची लोकात सगळ्यापासून दरारा निर्माण व्हायला पाहिजे. म्हणजे या देशाकडं वक्रदृष्टी करून बघायची हिंमत होणार नाही. इथं आमच्या बॉर्डरच सील नाही आहेत, येत आहेत सगळीकडनं लोक येत आहेत तिकडं, आव जाओ. एकदा सांगलीला संभाजीराव भिडे 25-25 हजार लोक घेऊन रायगडला जातात, कुठनंही जातात चालत, या किल्ल्यावरनं त्या किल्ल्यावर 25 हजार लोक. तुम्ही कल्पना करा काय होत असेल तिथे एकदा 25 हजार लोक गेले की नंतर ते म्हणते जातात काही नसतं बरोबर, स्वतः अनवाणी जातात हे ग्रहस्थ, काट्या कुट्यातनं दगडा धोंडातनं. मला आठवतंय 2 वर्षापूर्वी कोल्हापूरला ते विशाळगडून कोल्हापूरपर्यंत चालत आले होते, वाटेत त्यांना सलाईन लावलेलं होतं डॉक्टरनं, पाणीच प्यालेलं नव्हते ते, आणि ते तिथनं हॉस्पिटलमधनं उठून पळून आले कोल्हापूरला कार्यक्रम आहे म्हणून. स्टेज लावलं, समोर 25 हजार लोक बसलेले, आणि त्या मला त्यांच्या त्या अध्यक्षांनी बाळासाहेब बेडगे म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं निनादराव तुमचं ऐकतील ते, फक्त आमचं कुणाचंही ऐकत नाही आहेत ते. डॉक्टरनी एवढे लाडू करून दिलेत ते, आणि त्यांना पाणी प्यायला सांगा गुरुजींना, ते काही लक्ष देत नाहीत, ते आम्हाला शिव्या घालतात. आणि मग संभाजीराव सगळ्यांना बसवून तिथं मायाकडे आले आणि म्हणाले निनादराव चला आता भाषण. म्हटलं नाही येणार मी. ते एकदम हादरले काय झालं, म्हटलं जोपर्यंत तुम्ही लाडू खात नाही हे पाणी पित नाही तोपर्यंत मी तिकडे येणार नाही. खाल्ले त्यांनी लाडू, पायाला मी पाहिलं त्यांच्या सगळ्या का, सगळ्या जखमा झाल्या होत्या, काटे काट्या कुट्यांनी पाय गेले होते, सोलून निघालेले होते, रक्तबंबाळ झालेले पाय, पण एका ध्येयापोटी एक अनासक्त माणूस काय करू शकतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे ह्याच्यात आपल्याकडे, की तरुण मुलं आहेत पाठीमा. मला आठवते राजीव दीक्षित आणि मी स्वतः तिथं भाषणं केलेली, रायगडला मध्ये आले होते, रामदेव बाबा आले होते, त्यांना मी रायगड दाखवला, ते सगळं पाहिल्यावर बाबा इतके विलक्षण खोई झाले. त्यांनी शिवाजी ते म्हणाले आम्हाला इतिहास वगैरे नव्हता. म्हटलं तुम्ही शिकलात कुठं बाबा? कारण मी हरियाणामध्ये शिकलो गुरुकुलात, आयुर्वेद होता, योग होता, संस्कृत होतं म्हणाले, आम्हाला इतिहास बितिहास वगैरे असलं काही बाकी नव्हतं, पण आम्हाला शिवाजी महाराजांचं नाव माहिती आहे, शिवाजी महाराजांचे पराक्रम माहिती आहेत म्हणून. ते बाबांना माहीत होते, रामदेव बाबांना. आज 2 गोष्टी मी सांगितल्या, त्याच्यातली कॅरेक्टर हे महत्त्वाचं आहे, प्लॅनिंग महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी इनपुट्स महत्त्वाचे आहेत, त्याच्यासाठी मार्केटिंग असतं सगळ्याकडे, ते महत्त्वाचं आहे, लिडिंग बाय एक्झाम्पल महत्त्वाचं आहे, HRD अँड रिटेन्शन नावाचा एक प्रकार आहे, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. खूप अशी नावं हल्ली, व्याख्या नावं वगैरे भरपूर असतात सगळ्या. रिटेन्शन हा एक फार महत्त्वाचा मुद्दा. आता सगळेच मुद्दे कुठं सांगत बसू मी, पण रिटेन्शन हा प्रकारच असा आहे की हल्ली लोकांना एक 25 लाखाचं पॅकेज मिळालं इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीमध्ये ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर, की ज्या कंपनीत नोकरी लागते त्याच कंपनीतले कम्प्युटर्स वगैरे वापरून आपल्याला दुसरीकडं 50 लाखाचं पॅकेज कसं काय मिळते ती मुलं बघायला लागलेली असतात, तिथलंच वापरायचं सगळं ते, आणि मग ही कंपनी सोडून जाईल, मग ती कंपनी बॉन्ड लिहून घेते, सगळे प्रकार करतात, पण ते बंद करतात लोक, जातात 50 लाखाचं मोठं पॅकेज मिळतं ते. रिटेन्शन मी सांगतोय की शिवाजी महाराजांच्या वेळेला किती लोक हाताच्या बोटावर मोजणे इतके सर लोक गेले नाहीत, आणि जे गेले होते त्यांना ठोकळा शिवाजी खंडजी खोपडे बिपडे वगैरे असले लोक होते. तुमची माणसं तुमच्याशी लॉयल पाहिजेत, तुम्ही माणसंच अशी तयार करा की ती तुमच्या इथं राहिली पाहिजेत. काय शिवाजी राजांचा आरमार बांधायला पोर्चुगीज लोक होते आणि इतर बाकी लोक होते. मुंबईचे इंग्रज ठोठो करतायत तिथं की आम्हाला लोक मिळत नाहीत, लेबर मिळत नाही,
आज आपल्याकडे जी परिस्थिती आहे की ऊस कापायला तोडणी कामगार मिळत नाहीत, कुठे लेबर मिळत नाही, शेतावर हल्ली लेबर मिळत नाही. सगळ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. तिथे शिवाजीराजे काय करत होते त्यावेळेला, ते म्हणाले यांनी 2 हॉर्न आम्ही देत असलो तर शिवाजीराजे 3 हॉर्न देत आहेत आणि लोकांना इकडून तिकडून येत आहेत म्हणून सगळे. यू कॅन हायर द बेस्ट बट पे द प्राईस. ठीक आहे, तानाजी ही काय कमांडो आहे, तो कमांडो सारखाच ट्रेन केलेला होता. तो सिंहगडावर मागं फितवा झाला होता त्यावेळेला, कमळोजी साळुंके, तानाजी मालुसरे अशी 4 एकूण टीम होती. त्यावेळेला काय झालं की या 4 पाठवायची की ते बंदोबस्त व्यवस्थित करू नये. आपल्या फोर्स 1 एक कमांडोची टीम लोकांनी काढलेली होती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला. कमांडो टीम आहे, कमांडो रेड आहे, शाहिस्ता खानावर मारलेली कमांडोची रेड आहे त्याच्यावर, पहिली रेड आहे इतिहासातली ते. पण ते कमांडोज ट्रेंड असावे लागतात सगळ्या, की त्यांना ट्रेनिंग देणं महत्त्वाचं असतं. शत्रूच्या हातातलं हत्यार हे नेहमी आपल्यापेक्षा प्रबल आहे हे आधी लक्षात घ्यावं लागतं सगळ्या. आपल्या हातात AK-47 असेल तर त्यांच्याकडे AK-56 आहे, लक्षात घ्या. आता नवीन प्रकारच्या बंदुका आल्यात, सगळंच आले, पण त्यांचं हत्यार मोठं आहे. आणि काय लोक सांगून जातात, तो एक साधं वाक्य असतं, 4 आहेत, पण ते शब्द राजवाड्यांनी आमच्या लिहिलेले आहेत. कधी लिहिले झाले असतील त्याला 70 आज लागू आहेत. राजवाडे असं म्हणाले, जशी संस्कृती तसं हत्यार. तुमची संस्कृती जेवढी प्रगत आहे तेवढं तुमचं हत्यार प्रबल असलं पाहिजे सगळ्या. आणि प्रबल असतं, मग आमची किती 5000 संस्कृती असं आपण म्हणायचं. श्रीराम आमच्याकडे झाले, श्रीकृष्ण आमच्याकडे झाले, ही सगळी मंडळी मोठी आमच्या इथं होऊन गेली सगळी. आणि आमची हत्यारं कुठली आहेत अजून? आमचे चीफ ऑफ स्टाफ म्हणत आहेत लढायला आमच्याकडे दारोगाळा नाही आहे. ही परिस्थिती आहे आजची सगळ्या, दयनीय अवस्था आहे. मग काय शिकायचं काय शेवटी? शिवचरित्र आणि या सगळ्याच्यातनं, इतिहासातनं बोध घ्यायचा का नाही घ्यायचा सगळ्याच्यात? रिटेन्शन, माणसं सोडून द्यायची नाहीत. एकदा गेला की ठोका त्याला पाहिलं, मी बाकीचे सोडून जाणार नाहीत. तुम्ही एखादा माणूस सोडून गेला ना की त्या CEO त्याच्यावर ट्रेनिंगसाठी पैसे दिलेले असतात, त्याला या कंपनीचं कामकाज कसं चालतं आहे माहिती असतं, या कंपनीचे त्याला स्ट्रेंथ अँड विकनेसेस माहिती असतात. तो आयतं जाऊन त्यांना सांगतो कॉम्पिटिटर्सना की हे असं असं तिकडं आहे म्हणून चाललेलं सगळं. ते का पैसे जास्ती देऊन ह्याला घेतात? याचं कारण त्यांना नोहाव मिळतो, ताबडतोब मिळतो. आणि काय चाललं आहे आत हे ताबडतोब मिळतं, म्हणून हे मंडळी पैसे जास्ती देऊन पॅकेजेस देऊन लोकांना नेत. आता रिटेन्शन वगैरे सध्या जोरात चालू आहे. शिवाजी महाराजांच्या वेळेला माणसं सोडून नाही गेली सगळे. हे अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत, नो कॉम्प्रोमाइज विथ द कोर व्हॅल्यूज. नैतिक मूल्य आहेत ना, ती शिवाजी महाराजांनी इतकी जपलेली आहेत की तिथं कॉम्प्रोमाइज हा प्रकार नाही आहे, तडजोड नाही. ते कशी गुन्हा केला आणि शाबित झाला शिक्षा, मग ते स्त्री दाक्षिण्य किती आहे आणि काय आहे हे सुद्धा शिवाजीराजांनी दाखवून दिलेलं आहे. ती कानडीबाई मल्लम्मा तिचं नाव, सावित्रीबाई ती बेलवडीची, शिवाजी महाराजांची शिल्प कशाला खोदून ठेवलं होती? जाऊन दाखवायला पाहिजे कर्नाटकात हे कुणाचं शिल्प आहे एकदा सांगा बघू म्हणा. शिवाजी महाराजांचं आहे ना, कशासाठी दिलं आहे? तुमच्या बाईची लाज वाचवली ना कानडीबाईची महाराजांनी तिथं, म्हणून तिनंच कोरलेलं आहे त्याच्यात. आणि आज भांडताय तुम्ही आमच्याशी. त्या बेळगावच्या किल्ल्याच्या समोर 1000 मराठ्यांचं रक्त सांडलंय तो किल्ला घेत असताना, याची कल्पना आहे का कोणाला? अनु खान म्हणून होता तिथं, त्यांनी तोफांचा मारा केला मराठ्यांच्यावर, 1000 लोक बेळगावला पडलेत आपले. शिवाजी महाराजांच्या वेळची गोष्ट आहे सांग. पण त्यांच्या मदतीला जायचं टाळलं नाही महाराजांनी, शर्टपर्यंत टाळलं. शर्टपर्यंत काही असा भेद केला नव्हता की हे लोक वेगळे आहेत, आमचं स्टेट वेगळं आहे, असला प्रकारच नव्हता. मग कोलारपर्यंत, नंदीपर्यंत, पार तंजावूरपर्यंत आपलं राज्य होतं. त्याला यक्ष कावेरी खोऱ्यातील यक्षनगरीच म्हटलं आहे तंजावूरलाच. तिथली देवळं बघा काय विलक्षण आहेत. वृद्धेश्वराचं जे देऊळ आहे, काय अप्रतिम देऊळ आहे सर. त्याच्या कळसात शिवाच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. जगातला सगळ्यात मोठा शिलालेख आहे तिथं, मराठीतला शिलालेख आहे.
भोसल वंश चरित्र असा लिहिलेला, सगळीकडं ओव्हरीतनं तो शिलालेख कोरलेला आहे तंजावरला. म्हणजे मराठी राजांचा पराक्रम कुठपर्यंत गेला होता हे तिथेंद कळे कळून दिलात. शहाजीराजे ठरले होते ना, त्यांचा नातू म्हणजे व्यंकटजीराजांचा मुलगा, त्याचं नाव शहाजी आहे. या शहाजीराजांनी तिथं तंजावूरमध्ये रंगभूमी प्रगत केली. मराठी नाटक पहिला प्रयोग कुठं झाला असेल आणि कुठं लिहिलं असेल तर ते तंजावरला लिहिलं गेलं आहे. 1685 साली नाटकाचा प्रयोग झाला तिथं. एक पंचभाषा विलास म्हणून त्यांनी नाटक लिहिलेलं आहे, फार सुंदर नाटक आहे. याच्याखेरीस तुम्ही युनिटी काय असू शकते हे बघा. त्याच्यात श्रीकृष्ण आहे आणि त्याच्याभोवती गोपी आहेत. आता कृष्ण म्हटला की आल्याच गोपी. त्यातली एक महाराष्ट्रातली, एक तेलुगू आहे आंध्रमधली, एक केरळातली, एक तमिळमधली. आणि त्या ती ती केरळातली ती आली गोपी की श्रीकृष्ण तिच्याशी मल्याळममधनं बोलतो. महाराष्ट्रातली कोणी आली की तो तिच्याशी मराठीतनं बोलतो. आंध्रमधली आली की तो तिच्याशी तेलुगूतनं बोलतो. आणि त्याची स्वगत जी आहेत श्रीकृष्णाची, तो संस्कृतमधनं बोलतो. त्याच्यात पंचभाषा विलास असं नाटक आहे. प्रचंड प्रमाणात रंगभूमी गाजलेली आहे, आपल्या लोकांनी गाजवलेली आहे, मराठी लोकांनी गाजवलेली आहे. कुठल्या कुठे तंजावूर कुठे आज या सगळ्या. पण मी सांगतो या बाउंड्रीज आहेत. मराठी पराक्रम कुठपर्यंत गेला होता आणि शिवाजी महाराजांच्यामुळे पाया त्याचा किती सुदृढ होता आणि त्याच्यानंतर लोकांनी हा झेंडा कुठपर्यंत नेला याच्या सीमा या आहेत. आज का व आमचे सदाशिवराव भाऊ अब्दालीशी लढायला गेले, काय कारण होतं मराठ्यांचं, आमचं आणि अफगाणिस्तानचा कधी संबंध आला, अफगाण लोकांचं महाराष्ट्राचं कसं काय वाकडं होतं म्हणून अब्दालीशी लढत खेळायला गेलो होता. राजपूत आले तिथं, शीख आले लढायला, जाट आले, कोणी आलं नाही. महाराष्ट्र गेला तिथं लढायला. 1,00,000 लोक पडले एका दिवशी, 14 जानेवारी 1761 या दिवशी 1,00,000 लोकांचं, मराठी लोकांचं रक्त तिथं सांडलं. मला आठवते पगडींनी एक लेख लिहिला आहे, सेतू माधवराव म्हणाले मी पहिल्यांदा गेलो ज्या वेळेला पानिपतला, त्यावेळेला म्हटलं ही समरभूमी बघून यावे आपण, जवळ आहे गावापासनं. लोकांना चौकशी करत होतो, काही माहीत नव्हतं. शेवटी एकजण म्हणाला ओ साहब देखिए काला आम करके एक जगह आहे, वहाँ जाके देख लीजिएगा, अपना काम बन जाएगा. मग तो काला आम कुठे म्हणून एका रिक्षात बसून मी निघालो तिथं. तो रिक्षावाला म्हणाला काय तिकडे काही नाही म्हणाला, सगळं उजाड वैराण आहे, सगळं काहीच नाही, कशाला तुम्ही तिथं जाताय, त्यापेक्षा इकडं बघा. म्हणाले आमचे भाजीपाला कसा असतो इथं, हरियाणाचा भाजीपाला फार मोठा आहे, यमुनेचा किनारा आहे, हे एवढा एक एक मोठा टोमॅटो येतो म्हणाले तिथं. सगळ्या भाज्या अगदी टवटवीत रसरशीत असतात असं तो बरंच सांगायला गेल्यावर पगडी त्याला असं म्हणाले की तुमच्या भाज्या रसरशीत असणारच, कारण आमच्या 1,00,000 लोकांचं रक्त इथं सांडलं आहे त्या मातीत, त्याच्यावर येत आहेत म्हणाले या भाज्या सगळ्या. 1752 दिल्लीच्या बादशहानं मराठ्यांना बोलावून तह केला आणि मराठ्यांना दिल्लीचं संरक्षक नेमलं मुघलांचं. त्याच्यासाठी म्हणून मराठी लोक लढायला गेले ते. 1,00,000 लोक पडले पण कोणाचं मोराल गेलेलं नव्हतं. अब्दाली पळायच्या मागं लागलेला होता सगळ्याकडं. पण इथनं घरबुडवेगळे लोक होते, नजीब खान रोहिल्यासारखे, ह्यांनी मदत केली म्हणून ती लढाईचा गोंधळ झाला. तुम्ही ते सगळं पानिपत पाहिलं ना की एक छोट्या नद्या आहेत, गंभीर म्हणून एक नदी आहे. तुम्ही धोलपूर ओलांडलं आग्र्याच्या अलीकडं, तिथं चंबळच्या वरच्या बाजूला, तिथे एक पार्वती नावाची एक छोटी नदी गंभीरला मिळते, मग गंभीर आणि पुढे ते यमुनेला मिळतात. इटावा म्हणून गाव आहे ते, इटाव्याच्या इथं जात. ती एक नदी ओलांडायला या सदाशिवराव भाऊला 32 दिवस लागलेले होते. एक नदी आहे कुठली, गंभीर. या गंभीर नदीचा उगम कुठे माहिती आहे, मध्य प्रदेशमध्ये एक डोंगर आहे, ठिकाण आहे, मोठा पर्वत आहे. लोकांची अशी समजूत आहे की परशुरामांचा जन्म तिथं झालेला आहे. तिथं ती नदी उगम पावते त्या डोंगरावर गंभीर. आणि 32 दिवस सदाशिवराव भाऊंनी एक नदी ओलांडायला घेतली, तरी फौज आमची गेली तिथं बसली होती.
ते सगळं वर्णन उपलब्ध आहे. अब्दालीच्याकडचं वर्णन आहे, लोकांनी अफगाण लोकांनी केलेलं वर्णन आहे सगळ्याकडं. एक पुस्तकच माझ्या मित्राने आत्ता लिहिलं आहे, त्याला फॉरवर्डच माझा आहे, सोल्स्टाईस ॲट पानिपत असं त्याचं नाव आहे त्या पुस्तकात. सगळे दिले आहेत एकत नकाशांसकट सगळे दिले. पानिपत पानिपत म्हणजे का, आणि त्याची प्रेरणा आहे ना या सगळ्याची ही शिवाजी महाराज. नानासाहेब पेशवा, आता कुठं नानासाहेब, शिवाजीराजे वारले 1680 साली. नानासाहेब पेशवा हा 1761 पानिपतनंतर जूनमध्ये वारला, 23 जूनला पुण्यात गेला तो. त्याची जी पत्रं आहेत सगळी, त्याच्यातलं एक वाक्य आहे की तुम्ही आम्हाला गनिम म्हणता ना, आम्ही गनिम तो शिवाजी महाराजांचे शिष्य होत, असं वाक्य आहे त्याच्यात पत्रात. त्याच्यात विसरलेले नाही आहेत शिवाजीराजांना, लोक विसरलेले नाही आहेत की हे जे राज्य आहे त्यांनी स्थापन केलं आणि त्यांनी पायंडा घालून दिलेला आहे ह्या राज्याचा, त्याप्रमाणे आपल्याला चालायला पाहिजे. तो एक व्हिजनरी होता, तो ऑटो ऑन क्लॉसविक आहे, त्यांनी असं लिहिलं आहे की द एलिमेंट अंडर विच द वॉर इज फॉट इज डेंजर. डेंजर असतं सगळीकडं, संकटं असतात उभी, आणि त्याच्यात त्या माणसाची जनरलची मनस्थिती कशी असावी लागते, अत्यंत स्थितप्रज्ञासारखी लागते. चौफेर सगळीकडं संकटं उभे असताना तो माणूस असा काही स्थितप्रज्ञ लागतो की तो तारून नेईल तुम्हाला या सगळ्या ह्याच्यातनं, असा तो जनरल पाहिजे, असा सेनापती पाहिजे सगळ्या. रोमेल तसा होता, फील्ड मार्शल रोमेल कसा होता, नेपोलियन कसा होता, तसाच होता सगळ्या. आमचं होरॅशो नेल्सन शेवटपर्यंत गोळी बसेसतो आणि होरॅशो नेल्सन तिथं होत. हे सगळी मंडळी आहेत आणि आपल्याकडची शिवाजी महाराज आहेत. या सगळ्या ह्यांनी पायंडा पाडून दिलेला आहे, ह्यांनी एक आखून दिलेलंही आहे सगळे, त्याच्याप्रमाणे आपल्याला चालायला पाहिजे सगळ्या. त्यामुळं कितीही संकटं आली तरी पार व्हायला पाहिजेत. आणि मग व्हिजन नाही आहे त्याच्यासाठी. व्हिजन काय आहे तर सिंधूपासून बंगालपर्यंत आपलं राज्य निर्माण करायचं सगळ्या, दिल्लीच ताब्यात घ्यायची, थोरली मसलत असंच म्हणायची शिवाजीराजे. दिल्ली 6 वेळा आपल्या लोकांनी जिंकून घेतली. बादशाहच्या जनानातल्या बायकांना तनखा रोज किती द्यायचा हे आपण ठरवायचं. त्या बायका रडायला लागल्या, फार कमी पैसे पडतात, फार कमी आहेत, म्हणून मेहरबानी होऊन 325 रुपये वाढवून दिलेला होता तनखा आपल्या लोकांनी. कुणाची नियुक्ती कुठं करायची हे आपण ठरवत होतो सगळ्या. इतका भारतावर हिंदुस्थानवर रूल हा मराठ्यांचा. त्याची प्रचिती कशी आली, 1857 ज्यावेळेला आपल्या लोकांनी रिव्हर्ट केला मोठा, त्यावेळेला नेतृत्वाची सूत्र ज्या माणसांनी आयुष्यात कधी तलवार हातात घेतली नसेल असा दुसऱ्या बाजीरावाचा दत्तक पुत्र नानासाहेब होता, त्याच्या हातात सूत्र आले. का, महाराष्ट्रातला येतो, हे लढाईत पक्के लोक आहेत, लढाईच्यासाठी नेतृत्वाच्यासाठी हे लोक पक्के आहेत. हे सगळे शिवाजी महाराजांच्या गनिमी गावात शिकलेले आहेत. नानासाहेबाच्या नंतर आले सूत्र तात्या टोप्यांच्याकडं, झाशी की राणी लढली, सर ह्यू रोज, आणि सगळ्यांनी लिहिलंय की तिथं लढणारे अनेक लोक होते पण त्या सगळ्या लोकात एकच पुरुष लढत होता आणि तो म्हणजे झाशीची राणी. पुरुष म्हटले त्याला झाशी, आणि ती सगळी मर्दाना कपड्यात होती सगळ्यात झाली. आपोआप नेतृत्व महाराष्ट्रातल्या लोकांच्याकडे का द्यावं लोकांनी, असं काय नानासाहेबांनी पराक्रम गाजवला होता, पण नेतृत्व मात्र लोकांनी दिलं त्यांना सगळ्या, बहाल केलं. तात्यापुढं लढत बसला, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं त्यांनी. पुढचे अजून 2 वर्ष लढला, 59 लढला त्यात 57 नंतर. तात्या म्हणून 550 लोक धरून आणले लोक, नानासाहेब पेशवा म्हणून अजून 15-20 लोक धरून आणले. त्याच्याकडनं ॲफिडेविट लिहून घ्यायचे इंग्रज लोक की मीच खरा नाना आहे वगैरे म्हणून. काय वाटेल ते केलं इंग्रजांनी या सगळ्या, पण नेतृत्व जे होतं ते आपल्याकडे आलं. त्याचं कारण एक दिव्य स्वप्न पाहिलं होतं महाराजांनी आणि महाराष्ट्राने त्याच्यात, की एका झेंड्याखाली एकच वेश पाहिजे, एकच देश पाहिजे, एकच भाषा पाहिजे, एकच परचम पाहिजे. त्याला परचम म्हणजे झेंडा, आणि तो झेंडा हिंदुत्वाचा पाहिजे, हिंदू झेंडा पाहिजे. तसा तो झेंडा ज्या रथावर होता अर्जुनाच्या ह्याच्यावर, भगवा झेंडा तो पाहिजे.
पण हिंदू म्हणजे मी म्हणतो ती व्याख्या सावरकरांची व्याख्या आहे. आ सिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवय हिंदू रीतिस्मृता, ही ती व्याख्या आहे. धर्मनिरपेक्ष व्याख्या आहे ती सगळ्याची. शिवाजीराजांच्या बाबतीत इथले लोक होते ना, मुसलमान होते ना, त्या 10 लोकात इब्राहिम खान आहे की, पण तो इथलाच आहे, बाहेरचा नाही आहे तो आलेला. तुर्क नाही आहे तो, दक्षिणेची पातशाही दक्षिणेयांच्या हातात राहावी म्हणून शिवाजीराजांनी अलायन्स केला. आता मोठे मासे आलाय, येत आहेत बघा सगळे, पैसे इकडं टाकतायत, मॉल्स उभे राहतायत, त्याच्यातनं आपल्याला काय मिळणार आहेत, आमच्या लोकांना फक्त नोकऱ्या मिळणार आहेत, बाकी पैसे बाहेर राहणार आहेत सगळ्याकडे. काय ती डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट वगैरे काय जे म्हणतात ना, काय DPI BPI वगैरे असतं, हे सगळं आता जे काही चाललेलं आहे सगळ्या ह्याच्यातनं, हे इथले पैसे बाहेर कसे न्यायचे ह्याच्यासाठी चाललेल्या प्रकारे हा सगळा आहे. भरपूर पैसे आहेत तिथं, मॉल उभे करा. शिवाजीराजांनी जे काही इथं केलं तो जो परचम दाखवला, झेंडा त्यांनी दाखवला, एक दिशा दाखवली, आणि ती दिशा दाखवल्यानंतर मला आठवते तुम्ही बहुतेक सगळ्यांनी पोसायडॉन ॲडव्हेंचर नावाचा एक पिक्चर पाहिला असेल, असे अनेक पिक्चर्स आहेत, एकच नाही आहे. त्याच्यात ते जहाज कलंटतं, त्याच्यात एक रेव्हरंड असतो, बाकी सगळे लोक एका दिशेला पळत असतात, तो रेव्हरंड म्हणतो माझ्या बरोबर या तुम्ही, मी तुम्हाला बरोबर नेतो. त्या रेव्हरंडच्या पाठोपाठ मुठभर लोकं जातात, काही मुलं असतात छोटेसे, 2-3 बायका असतात, अजून 2-4 लोकं असतात, ते त्या रेव्हरंडच्या पाठीमागे डोळे मिटून चालायला लागतात की हा माणूस नेईल आपल्याला. जहाज उलटं झाल्यामुळे तो जहाजाच्या तळाकडे जातो, कारण तळ वर आलेला असतो, त्यामुळे तो तळापर्यंत तिथं जातो, आणि ते जे शेवटचं दार असतं ना, तापलेलं असतं सगळं, आग लागलेली असते, ते रोल करत असतो, तो स्वतः लटकतो, आणि तो असं फिरवत ते सगळं त्याचे हात सोलतात, शेवटी तो रेव्हरंड पडतो आणि मरतो, दरवाजा उघडतो आणि तो वाट दाखवतो पुढं, ते कापून लोकांना बाहेर काढतात त्याच्यातनं. पण तो माणूस वाट दाखवणार आहे, तो माणूस आपल्याला जिवंत बाहेर काढणार आहे या संकटातनं. या एका आशेपायी लोक त्याच्या पाठीमागं जातात आणि चालत जातात. तसं आहे, सर्टोरियसच्या पाठीमागं लोक चालले, शिवाजी महाराजांच्या पाठीमागं लोक चालतच होते सर. ह्या माणूस नेल आणि जे काही करेल ते उत्तमच करेल सगळ्याच्या. शिवाजीराजांनी चुका त्याच त्याच परत केल्या नाही. आपला इतिहास गेल्या स्वातंत्र्यानंतरचा पाहिला तर त्याच त्याच चुका शेकडो वेळा आपण त्याच करतो आहे अजून. वी नेव्हर लर्न फ्रॉम द मिस्टेक्स, यू मस्ट लर्न फ्रॉम द मिस्टेक्स. चुका करा, चुका होणार, पण चुकेची पुनरावृत्ती नको. तुम्ही चुकातनं शिकत जायचं असतं. 23 किल्ले मिर्झाराजाला ज्या वेळेला दिले त्याच्यानंतर आयुष्यात शिवाजीराजांनी अशी परत चूक केली नाही. शिवाजीराजांनी पन्हाळ्यावर हल्ला केला, 1000 लोक मारले गेले. शिवाजी अँड हिज आर्मी वॉज आउट नंबर्ड बाय आदिलशाही फोर्सेस, 1000 पीपल वर किल्ड इन 1 नाईट. परत चूक केली नाही त्यांनी अशी. ही ऑलवेज लर्न फ्रॉम द मिस्टेक्स. लोकांना हे सांगत गेले, याचे धडे घालत गेले, नीती शिकवत गेले, आरमाराची निर्मिती केली. कशासाठी? किनारे सुरक्षित होण्यासाठी. आमच्याकडं आरमार आहे, नाहीतर रशियाला भरपूर पैसे देऊन त्यांच्याकडनं गंज चढलेली ती वर्षानुवर्षाची शिप्स आपण आणतो आहे इकडं, आणि आमचे किनारे सुरक्षित आहेत का? नाही आहे. नाहीतर हे प्रकरण मुंबईचं झालंच नसतं, तिथं ताज हॉटेलचं तसं जर का असतं. कुठलाही देश असेल त्याच्या बॉर्डर सिक्युअर्ड पाहिजेत, त्याच्या बॉर्डर डिफेंड पाहिजे, तिथं कायम लोक पाहिजेत. ही तर कोस्टगार्डकडं आमच्याकडं साधे नॅव्हिगेशनल इक्विपमेंट नसती अशी प्रकार आहेत सगळ्यात. कोस्टगार्ड नावालाच आहे तिथं लोकांची, आणि वाटेल तसं इथं देश हा तुडवला जातो आहे. आणि आम्ही आमच्या संस्कृती एवढी मोठी होती, प्रगत होती, हडप्पा इथं होतं, मोहनजोदारो तिकडं होतं, श्रीराम इथं झाले, पार इंडोनेशियापर्यंत गेले, श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगितली असं सांगत बसायचं सगळ्या ह्याच्यातनं. शिकायचं मात्र काहीच नाही त्यातनं. प्लॅनिंग जसं आहे, ट्रेनिंग हा एक महत्त्वाचा भाग असतो. शिवाजीराजे यूज टू इम्पार्ट ट्रेनिंग असं कोस्मिता गार्डने लिहिलेलं आहे. 3 महिन्याचं ट्रेनिंग होतं ते लोकांना, काय होतं माहीत नाही. पण पहिली गोष्ट नक्की अशी असणार, पैसे खायचे नाहीत म्हणून हे पहिलं ट्रेनिंग द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये. बाकीचं असेल शस्त्र चालवणं बिलवणं, घोड्यावर बसणं, अमुक तमुक वगैरे सगळं असतं.
पैसे खाल्ले की मी हात तोडणार. ठीक. अहो मामाला पकडला स्वतःच्या, संभाजी मामा मोहित याला तिथं जाऊन लाच घेतली म्हणून मामाला जाऊन पकडला. दिवाळीचं पोस्ट मागायला आलोय म्हणून महाराजांनी त्याला पकडून आणला तिथं सगळ्याकडे. त्यालाही सोडलं नाही त्यांनी. शिकायचं आहे शिवचरित्रातनं शिकायचं तर हे शिकायचं. फार गंमत असते ज्याच्यातनं म्हणजे मला आठवत आहे आम्ही काही वर्षापूर्वी दिल्लीत व्याख्यानाला गेलो. बाबासाहेब पुरंदरे होते त्यालमायावर दिल्लीत वसंतराव साठे वगैरे सगळे त्यांनी भाषणं ठेवली होती. बाबासाहेब म्हणाले मी बोलणार नाही, आज निनादराव बोलतील म्हणाले सगळे. ते तुम्हाला मराठी आणखी दिल्ली यांचा संबंध काय होता हे समजावून सांगते. ती भाषणं वगैरे झाली. खरं म्हणजे मला आम्हाला गावाला जायचं होतं मसुरीला. लोक म्हणाले रस्ता बंद आहे. म्हणजे नेहमीचा जो आपण रस्ता जो आहे मेरठवरनं जातो मुझफ्फरनगर तिथनं रुरकी, रुरकीवरनं मग काय हरिद्वार ऋषिकेशवरनं डेहराडून वगैरे असा तो रस्ता बंद आहे म्हणाल. मी म्हटलं का बंद आहे? ते म्हणाले तुम्हाला माहीत नाही का? म्हटलं काय? म्हणाले खांद्यावर कावड घेऊन लोक हरिद्वारला गेलेले आहेत आणि एक दिवस नाही रस्ता 8 दिवस बंद आहे. म्हटलं 8 दिवस? पुण्यात आमच्याकडं पालखी येते ज्ञानदेवांची तुकाराम महाराजांची, एक संध्याकाळी थोडा वेळ बंद असतं. ते म्हणाले तुम्हाला कल्पना दिसत नाही आहे किती लोक तिकडं गेलेत. ते किती लोक गेलेत? मग ते म्हणाले 80 लाख लोक गेलेत तिथे. म्हटले करतात काय 80 लाख लोक? ते म्हणाले हे तिथं जातात, तिथं त्या हरकी पोडीमध्ये स्नान करतात गंगेत, गंगाजल त्या कावडीत भरून घेतात आणि ती कावड जमिनीला न टेकता परत येतात. त्यांच्यासाठी वाटेत सगळी सोय केलेली असते, सगळे खाणंपिणं वगैरे सगळं असतं त्या लोकांना. आणि मग आपल्या गावाला येऊन तिथल्या शिवालयात जाऊन त्या शिवावर त्या गंगेच्या पाण्याचा जलाभिषेक करतात तिथं येऊन लोक. हे माझ्या मनात कल्पना अशी आली त्यावेळेला की 80 लाख लोकांच्या खांद्यावरनं कावडी काढून घेतल्याने ह्यांच्या हातात बंदुका दिल्याने इकडे यायच्याऐवजी तिकडे जा म्हणून सांगितलं. पण ते काय आपल्या कल्पना आपल्याकडेच राहतात, थोड्या त्या प्रत्यक्षात थोड्याच येतात सगळ्या. आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागलं. लोणी म्हणून एक गाव होतं वाटेल, पुढे शामली म्हणून गाव होतं. इथे लोणी गावाला आल्यावर मी म्हटलं अरे जरा थांबूया का इथं. लोक म्हणाले कशाला थांबायचं? अरे म्हटलं इथं अब्दालीचा मुक्काम होता 20 दिवस. म्हटलं आपण बघूया इथं कुठेतरी काहीतरी काही दिसतं आहे का? म्हटलं त्याचं नाही. म्हणलं कशाला काय ते वेळ कशाला घालवायचा? आपण म्हटलं काही वेळ घालवायला. मग आम्ही पुढं गेलो गौरीपूर म्हणून लागलं. अरे म्हटलं इथं थांबा, इथं अब्दालीने नदी ओलांडली. म्हटलं सदाशिवर भाऊला नदीने ओलांडली, अब्दालीनं नदी ओलांडली, अब्दाली इकडं आला आणि कुंचपुरा आणखी दिल्ली याच्यामध्ये येऊन बसला. म्हटलं आपण थांबून बघूया. ह्यात ते म्हणाले काही नाही आपण वेळ वगैरे वाया घालवायला नको, आपण पुढं जाऊ. असं करता करता शामली नावाचं गाव आहे. ते शामली आमची गाडी थांबली, पाऊस पडला होता, ते चिखलात आम्ही उतरलो. तेवढ्यात खूप लोक आले. क्या साहेब क्या चाहिए क्या? अरे म्हटलं काय ते सांगा, मग सांगतो तुम्हाला काय. म्हटलं घोसगड कुठे आहे? इथं दिसतोय का घोसगड? तर म्हणाल साहेब वो दूरी पर जो टिला दिख रहा है वही घोसगड आहे. म्हटलं सांगा. म्हटलं घोसगड कशासाठी तुम्हाला पाहिजे घोसगड? सांगू का? म्हटलं आता म्हटलं 1788 मध्ये दिल्लीत नजीब खान रोहिल्याचा नातू, त्याचं नाव आहे गुलाम कादर. हा गुलाम कादर दिल्लीत आला. नजीब खानाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे जाबेता खान. जाबेता खान शीख झाला, त्याचा मुलगा हा गुलाम कादर हा दिल्लीत आला. सुरुवातीला चांगला वागला. एक दिवस त्याला काय वाटलं देव जाणे, त्यांनी बादशाला पकडला, बादशाला शिमत्या आसनावरनं खाली खेचला, त्याच्या छातीवर हा बसला. तुझी संपत्ती कुठे आहे, अमुक कुठे आहे, सगळं काढ म्हणाला सगळं. तेव्हा तो बादशाह म्हणाला अरे आधीच तू दिल्ली एवढी लुटलेली आहे, सगळंच लुटले, तुला असं वाटतंय का की मी गिळून ठेवलेली आहे? गुलाम कादर त्याला म्हणाला की ते सुद्धा मला तुझं पोट चिरून बघावं लागेल तू गिळलेस का नाही ते. असं म्हणून त्यांनी ते एक सुरा घेतला आणि त्यांनी डोळे काढले बादशाहचे तिथंच आणि त्याला अदबखान्यात घातला आणि हा स्वतः त्या आसनावर जाऊन दिल्लीच्या तख्तावर जाऊन गुलाम कादर तिथं बसला. म्हटलं मराठे आम्ही मुघलांचे संरक्षक, पण त्यावेळेला थोडा बेबनाव झाला होता म्हणून मराठे लांब होते, मथुरेला होते. महादजी शिंदे वगैरे सगळे बसले होते. महादजी शिंद्यांनी त्यांचे लोक पाठवले दिल्लीत.
राणा खान म्हणून त्यांचा सेनापती होता तो आला, जुबादादा बक्षी होता तो आला, लखबा लाड आला, ही सगळी मंडळी दिल्लीत आली. आणि मराठी येत आहेत म्हणताना गुलाम कादर दिल्ली सोडून पळून गेला. त्या आंधळ्या झालेल्या बादशाला अदबखान्यातनं म्हणजे तुरुंगातनं काढून मराठ्यांनी त्या तख्तावर बसवला आणि त्याच्या आज्ञेने गुलाम कादरचा पाठलाग चालू केला. सगळ्यात मेरठला लढाई झाली, तिथनं तो पळाला आणि शेवटी गुलाम कादर इथं आला म्हटलं या घोसगडमध्ये. मराठ्यांनी घोसगड वेढला, मराठ्यांनी तोफा डागल्या घोसगडावर. गुलाम कादर पळाला पण घोसगड ताब्यात आला. त्यांनी तो सुरुंग लावून उडवला, त्याची बायका मुलं ताब्यात आली, आई ताब्यात घेतली, सगळी संपत्ती ताब्यात आणली. आणि ती संपत्ती घेऊन म्हटलं मराठे दिल्लीकडं परत येत असताना हे तुमचं गाव आहे ना, म्हटलं हे शामली नावाचं गाव आहे, ते शामली. म्हटलं इथं मराठ्यांना टीप मिळाले की इथं जवळ बामणोलीमध्ये गुलाम कादर लपून बसलाय म्हणून. मराठ्याने जाऊन गुलाम कादरला पकडला, ती संपत्ती गुलाम कादरला बादशाच्या समोर आणून उभा केला आणि बादशाच्या आज्ञेनं गुलाम कादरचा शिरच्छेद केला. म्हणून बादशांनी मराठ्यांना त्यांचं निशाण दिल्लीच्या किल्ल्यावर लावायची परवानगी दिली. ते पुढची 15 वर्ष मराठी निशाण दिल्लीवर फडकत होतं. तिथे 1803 पर्यंत मराठी निशाण जनरल लेकनी इंग्रजांनी काढेस तोवर आपलं निशाण दिल्लीच्या किल्ल्यावर फडकत होत. काय अचीवमेंट्स आहेत सगळ्या, त्याचा पाया महाराजांनी घातलेला आहे. काम असेल ते उत्तम, प्लॅनिंग असेल ते उत्तम, चारित्र्य असेल उत्तम, माणसं हायर करायची उत्तम, विजन एक पाहिजे, करेज एक पाहिजे. हे सगळे गुण शिवाजीराजांनी दाखवून दिले तिथे सगळ्या. तेच तर शिकायचं आहे आपल्याला सगळे. काय शिकावं हे आहेत ना, शिकण्यासारखं आहे. आपण सरळ चालावं. अहो तरुण पाहिले इथं जाता येता मुलींना बघून शेट्ट्या काय मारतात आणि धक्के काय मारतात आणि असली परिस्थिती जर काय काय केलं असतं तुम्ही. आता मी शिवचरित्र काय 5-6 दिवस सांगतो आहे, काही सांगितलं नाहीच आहे खरं म्हणजे. मी तुम्हाला आता सिंहगड कसा घेतला आहे सांगायचं, तुम्हाला 2-3 दिवस लागतील होते सगळं सांगायला सर. परंतु हे जर का शिवचरित्र वाचलं तर हे मुलं करणार नाहीत असलं का, धजावणार नाहीत करायला. या जरब निर्माण व्हायला पाहिजे या सगळ्या. खरं जर का शिवचरित्र आचरणात आणायचं असेल तर एक उत्कृष्ट अनुशासन निर्माण करायला पाहिजे या सगळ्या. ते अनुशासन निर्माण करायची गरज आहे. ते पार प्रशासनापर्यंत शेवटपर्यंत झिरपत गेलं पाहिजे. सिपेज असते तिथपर्यंत गेलं पाहिजे आणि सगळ्यांना त्याची जरब बसली पाहिजे. हेच तर शिवचरित्राचं सार आहे सगळ्या. मी तर आज थांबतो, आपला एक छोटासा कार्यक्रमही इथं आहेत. 15-20 मिनटं त्याच्यात जाणार आहेत या सगळ्याच्यात. मी गेले 7-8 दिवस डोंबिवलीकरांचं प्रेम अनुभवतो आहे. मला डोंबिवली नवीन नाही आहे खरं म्हणजे. मी डोंबिवलीत राहिलेलो आहे पण ही नवी डोंबिवली फार विचित्र आहे. म्हणजे मी राहिलो आहे त्याला फार वर्ष झाली. इथनंच बाहेर पडल्यावर हे दत्तनगर आहे ना, तिथं कोपऱ्यावर भागवतांचा बंगला होता आणि तिथं माझ्या वडिलांचे मित्र गोपाळराव तारावातकर राहायचे आणि त्यांची 2 मुलं इथं गेले 7-8 दिवस येत आहेत, मुकुंद अरुण. त्यांच्याबरोबर तिथं मी राहिलेलो आहे, लार्सन अँड टुब्रोमध्ये मी होतो. पण ते एकूण लोकल विकल प्रवास वगैरे सगळा पाहिल्यावर म्हटलं हे काही आपलं जीवन नाही, आपण आपलं पुण्याला परत गेलेलं बरं. म्हणून मी पुण्याला गेलो त्याच्यात. पण डोंबिवलीत मी राहिलो आहे. आता चित्र बदलत चाललं आहे, म्हणजे बदललेलंच आहे. पूर्ण सगळेच गावांची चित्र बदलली आहे, तसं डोंबिवली बदललं आहे. पण मी प्रेम अनुभवतो आहे सगळ्या याच्यात आणि मलाही ताकद. मी खोटं नाही सांगत, मागच्या वर्षी या वेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा काही टिकणार नाही आता महिन्याभराच्यापेक्षा, तुम्ही बोलावून घ्या सगळ्यांना. माझी मुलगी अमेरिकेहून भेटायला आली मला की मी चाललो आता वरती. वरती गेलो तर काय शिवाजी महाराजांना भेटलो असतो, बरंच झालं असतं त्याच्यातून आणखीन काय. पण एक लोकोत्तर नेता आपल्याकडे झाला आणि त्याच्यापासून आपण काही खरं शिकणार आहोत का, काहीतरी संकल्प असा एक करायला पाहिजे. छोटा असेल, अगदी प्रत्येकाने मी एव्हरेस्टवरच जाणार असा संकल्प करायची गरज नाही आहे सगळ्यात. छोटे छोटे गोल्स ठरवायचे पण ते अचीव करायचे, पाठीमागं लागायचं ते.
आणि एक पायंडा दुसऱ्या पिढीला द्यायचा. आज पुढच्या पिढीला देण्यासाठी काय हो आमच्याकडे, आम्ही काय सांगणार पोरं. पोरं म्हणतात तुम्ही कशाला सांगता इतिहास, वी आर ग्लोबल सिटिझन्स त्याच्यातनं. मी म्हटलं ग्लोबल सिटिझन्स असतात तुम्ही जाताय तिकडे तेच चाललं आहे सगळीकडे, असं काय फरक आहे पण. पण आमच्याकडे आज अमेरिकेला काय इतिहास आहे हो, काही आहे का इतिहास त्या अमेरिकेला? त्यांचा असला तर ते रेड इंडियन्सचा इतिहास असेल सगळा आहे, बाकी नाहीच आहे काही तिथे. पण ते क्रिएट करतायत. म्हणजे मला आठवतं आहे हे एवढ्या मोठ्या पाट्या बरं काय हिस्टॉरिकल मॉन्युमेंट 100 किलोमीटर्स अहेड वगैरे असं पाट आहे. म्हटलं छान काहीतरी किल्ला बिल्ला अमुक तमुक काहीतरी दिसतंय. आता 100 किलोमीटरवर आपण बघायचं असाल, 50 किलोमीटरवर पाठी, 25 वर पाठी, 10 किलोमीटर नंतर प्रत्येक किलोमीटरवर 9, 8, 7, 6 वगैरे सगळ्याच्यात. मग आम्ही ते एक्झिट घेतली आलो, काय तिथं असावं, रेस्टॉरंट वगैरे चांगलं होतं, बाकी सगळे व्यवस्था होती. आणि एक सैनिक त्यांचा कोणतरी मेला तर त्याचा पुतळा तिथं होता फक्त, बाकी काही नव्हते तिथे. इनकेस सिव्हिल वॉरमध्ये एक माणूस मेला त्याचा पुतळा तिथं करून ठेवला. आणि आज आमच्याकडे इथल्या मातीत प्रत्येक ठिकाणी किती लोकांनी इथं जीव द्यावे, या स्वातंत्र्याच्या थंडीलावर आजवर किती लोकांनी आपलं रक्त शिंपण करावं त्याच्यात, याला सीमाच नाही आहेत. अजून एक सांगतो, हे कधी बदलणार आहोत का आपण, का आपण याच्यातच राहणार आहोत सगळ्या याच्यात. अंदमान अँड निकोबार आयलंड्स आहेत ना, त्याचा सर्वे एका ब्रिटिश ऑफिसरनी केला, त्याचं नाव होता आर्चिबाल्ड ब्लेअर हे त्याचं नाव. 572 आयलंड्स त्यांनी लोकेट केले. अजून सगळ्या आयलंड्सना नाव ठेवले, नावं ठेवलेली नाही आहेत. पण हे काय, हे हॅवलॉक आयलंड, हे काय, हे नील आयलंड, हा बे कुठला, हा कॅम्बेल बे, अशी जी नावं आहेत ही नावं कुणाची आहेत माहिती आहेत? आजही स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाल्याच्या नंतर, 65 वर्षाच्या नंतर 1857 ज्या ब्रिटिश ऑफिसर्सनी आपल्या लोकांच्यावर अनन्वित अत्याचार केले त्यांचीही नावं आहेत तिथं. त्या सेल्युलर जेलमध्ये मुसाई खानसारखे 50 मुसाई सिंग त्याच्यासारखे 50 वर्ष लोक चढले, मुसाई सिंगसारखे. तात्याराव सावरकरांनी 11 वर्ष तिथं काढली. भाऊ दोघं जणं आहेत, बाबाराव आणि ते पत्ता नाही भावांचा एकमेकाला, आपण भाऊ आहेत आपले तिथं म्हणून. आणि ह्या सगळ्या लोकांची तिथं त्यांची काही स्मारकं नाहीत, काही नाहीत. आयलंड्सना तरी नावं द्या त्यांची कुठं आहेत तिथं, का ती अजून ब्रिटिशांनी आलेले त्याच लोकांची मिरवणार. या हॅवलॉकनी केलेला एकच अत्याचार सांगतो, कापरं भरेल असे अत्याचार त्यांनी केले, त्यातलं एकच फक्त सांगतो. या हॅवलॉक होता लखनौला, हा कुठं मेला ना ते ठिकाण बघायला मुद्दामून मी गेलो. 24 सप्टेंबर 1857 हॅवलॉक जुलाबहून मेला तिथं त्याच्यात. बरं झालं म्हटलं लेखाचं जुलाब झाले त्याला, चांगला हिसका दाखवला पाण्याने इथले त्याला. पण या हॅवलॉकनी, हेनरी हॅवलॉक आणि त्याचा भाऊ दोघंही होते, या हेनरी हॅवलॉकनी इथं आपले लोक मारले आणि दुसरे लोक येतील त्यांना यांचं रक्त चाटायला लावलं आणि नंतर गोळ्या घातल्या यांना. त्या हॅवलॉकचा पुतळा ट्रॅपलगर स्क्वेअरमधलं होरॅशिओ नेल्सनच्या शेजारी उभा केला इंग्रजांनी. आणि आपल्याकडे हे सगळे जे लोक आहेत, किती जणांची नावं मला सांगतायत लोक, आज सेल्युलर जेलमध्ये सडलेले लोक आहेत, त्यातले 10 जणांची तरी नावं कोणी सांगेल बघा. ते अशी परिस्थिती आपल्याकडे की सगळ्या हे बदलायला पाहिजे. जेव्हा प्रत्येक गोष्टीत बदल व्हायला आहे, बदल होतो, कुठून तरी सुरुवात व्हावी लागते त्याला. आणि तो जर का बदल झाला तर दुसऱ्या पिढीला आपण काहीतरी आपल्याकडनं दिलं आहे असं निश्चितपणे वाटेल. आणि तेच तर आपल्याला शिकायचं आहे शिवचरित्रात. आज सदानंदराव थरवळ, आज आलेत आमचे नितीनराव मटंगे, त्यांचे सगळे सहकारी, यांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक साऊंड सिस्टम अतिशय चांगली आहे, त्याचा फार मोठा परिणाम असतो त्याच्यावर. खूप गोष्टी ॲकॉस्टिक्सवर अवलंबून असतात म्हणून मी सांगतो, मला अनुभव आहे सगळ्याचा. नाही तर मध्येच आवाज जातो, असलं वगैरे असलं काही नाही. ते फार छान त्यांनी व्यवस्थित अरेंजमेंट केली होती, एकूण सगळीच व्यवस्था चांगली होती. त्यामुळे मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक भूषणाचा एक छंद म्हणतो आणि मी थांबतो. फार सुंदर छंद आहे, अत्यंत माझ्या आवडीचा आहे तो. भूषण असं म्हणतोय, ब्रह्म के आनन से निकसे ते अत्यंत पुनीत तिहू पुरबाणी,
राम युधिष्ठिर के बरने बल मी के व्यास के संग सुहानी भूषण यो कलि के कवि रायन रायन के गुण गायन सानी पुण्य चरित्र शिवा सर्जे सर नाय पवित्र भय पुनिबानी। त्याचा अर्थ असा आहे, ब्रह्मदेवाच्याच मुखातून निघाल्यामुळे ही वाणी तिन्ही लोकात अत्यंत पवित्र आणि पावन आहे। राम आणि युधिष्ठिर यांचं वर्णन केल्यामुळे वाल्मिकी आणि व्यास यांची वाणी पावन झाली। नंतर तो स्वतःबद्दल म्हणतो आहे की या कलियुगातल्या इतर नृपनरेशांचं वर्णन केल्यामुळे माझी मलिन झालेली वाणी हे शिवाजी राजा तुझं वर्णन केल्यामुळे परत पवित्र पावन झालेली आहे। धन्यवाद।